नमस्कार, मी योगिता बिले योगिताच किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। सोलकढी तर मी तुम्हाला बऱ्याच प्रकारची दाखवलेलीच आहे। आज आपण ओव्याच्या पानांची सोलकढी करणार आहोत। अप्रतिम एकदम टेस्ट लागते आणि ओव्याचा जो फ्रेश एकदम फ्लेवर आहे ना तो त्या सोलकढीत खूप भारी लागतो। तुम्ही नक्की ट्राय करा। आणि ओवा जरी नुसता पेरला ना तरी पण त्याची छान झाडं येतात। तशाच प्रकारचं मी लावलेलं आता छान मोठं झालंय, तुम्हाला दाखवते इथे। आता थोडंसं आम्ही पावसाळ्यात कटिंग पण केलंय त्याचं। हे पहा कसं मस्त एकदम ओवा आहे। आता तुळस कढीपत्ता सगळं आमचं मिक्स झालं इथे। हे पहा असा मस्त हा ओवा माझ्याकडे आलाय। हात जरी लावला नाही या झाडाला तर इतका छान स्मेल येतो ना त्याचा। आता ह्याची ना थोडी पानं मी काढून घेते। हे पहा अशी। आता तुम्हाला जेवढी सोलकढी करायची आहे ना त्याच्यासाठी पानं तुम्ही काढून घ्या। आता मी 4च काढते कारण आपल्याला एक वाटी म्हणजे एक मोठी वाटी सोलकढी बनवायची आहे। ह्याची भजी पण खूप छान होतात। नंतर आपण एक एक रेसिपी पाहणारच आहोत। हे पहा कसं मस्त सगळीकडे आलंय ओवा। ओव्याची कढी बनवण्यासाठी ही आपण आता बागेतली ओव्याची छान फ्रेश पानं कापून आणली आहेत। मस्त सुगंध पसरलाय। त्यासोबत मी एक मोठी वाटी ओलं खोबरं घेतलंय, छान असं पांढरं शुभ्र खोवून घेतलंय। मिरची घेतली आहे एक, तिखट असेल तर एक घ्या, जर कमी तिखट असेल तर 2 मिरच्या तुम्ही घेऊ शकता। लसणीच्या पाकळ्या खूप मोठ्या होत्या म्हणून मी इथे 3 पाकळ्या घेतल्या आहेत। मीठ, कोथिंबीर आणि हे कोकम मी आपण जेव्हा पानं कट करायला गेलो होतो ना तेव्हाच मी हे भिजत ठेवले होते, म्हणजे त्याचा अर्क बघा कसा छान उतरला आहे तो। आणि हे मी घरी बनवलेले कोकम आहे त्याच्यामुळे ह्याला रंग खूप छान आहे। आता हे जे आपण कोकम भिजत ठेवले होते ना त्यात मीठ आणि पाणी घालून मी भिजत ठेवलं होतं। थोडंसंच मीठ घातलेलं म्हणजे कोकमचा अर्क लवकर उतरतो। आता ह्यात ही ओव्याची जी पानं आहेत ना ती अशी छान आपण कट करून घालायची आहेत, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो। मिक्सरला वगैरे फिरवायची नाही आहेत, फक्त अशी पातळ पातळ कट करून घालायची आहेत। एक वाटीसाठी मी 4 पानं घेतली आहेत। ह्या ताज्या पानांची चवच काही वेगळी असते आणि पोटासाठी ओवा किती चांगला आहे आपल्याला माहीतच आहे। हे असं आता आपण हे असं भिजत ठेवूया। आता हे थोडंसं बाजूला ठेवते आणि यात आता ओलं खोबरं, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण आणि अगदी थोडीशी कोथिंबीर, हे सगळं थोडं याच्यात पाणी घालायचं आहे आपल्याला। आणि हे सगळं मिक्सरला छान एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे। फक्त मिक्सरचं नेहमी मोठंच भांडं घ्या। तुम्हाला वाटेल आता हे थोडंसंच खोबरं आहे, छोट्या भांड्यात फिरवूया, तर नाही। आपण जेव्हा मिक्सरला फिरवणार तेव्हा सगळा रस बाहेर निघतो, म्हणून थोडंसं मोठं पॉट घ्यायचं, म्हणजे कसं व्यवस्थित रस निघायला मदत होते। आता हे एकदा फिरवून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते। 2 वेळा आपल्याला फिरवावं लागणार म्हणजे चांगला त्याचा रस सगळा निघेल। मिक्सरला 2 वेळा पाणी घालून फिरवून छान असा एवढा छान अगदी रस निघाला आहे, कारण खोबरं छान एकदम ओलं होतं। आता हे जे आपण भिजवलेलं होतं ना बघा त्याचा पण अर्क कसा निघाला आहे। आता हे सगळं यात मिक्स करायचं आणि आता मॅजिक पहा कसा रंग येतो तो मस्त। हे पहा, कधी पण सोलकढी करताना ना कोकम जर तुम्ही अगोदर भिजवले ना तर छान असा एकदम भारी असा रंग येतो। आता ह्या सोलकढीची टेस्ट तुम्ही बघा कशी भारी वाटते ते आणि पोटाला पण खूप छान वाटतं। आता याच्यात वरून अशी मस्त कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली आणि ही सर्विंगसाठी तयार आहे। तुम्हाला जर थंड आवडत असेल तर फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही थंड करून पण पिऊ शकता, पण अशी पण ही खूप छान लागते। आपण याच्यात मीठ मगाशी थोडंसं भिजवताना घातलेलं म्हणून मी अजून थोडं मीठ फक्त इथे ॲड करते आणि हे मिक्स करून घेते।